मुख्यमंत्र्यांनी मराठवाड्यातील पूर परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे। 8 जिल्हाधिकाऱ्यांची फोनवरून त्यांनी हा आढावा घेतलेला आहे। मदत कार्याबाबत माहिती देखील त्यांच्याकडून घेण्यात आली आहे। सोबतच संपूर्ण माहिती घेत इतरही सूचना करण्यात आलेल्या आहेत। अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष फील्डवर राहण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्यात। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी या 8 जिल्ह्यांमधील तसंच सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांसोबत संपर्क साधला आणि संपर्क करून पावसाचा आणि मदत कार्याच्या स्थितीचा आढावा घेण्यात आलाय। प्रत्येक ठिकाणी मदत कार्य केल्या जात असलेल्या उपाययोजना जाणून घेत त्यांना काही सूचनाही केलेल्या आहेत। मदत शिबिरांमध्ये भोजन, पाणी आणि आरोग्याच्या योग्य व्यवस्था राखण्याचे आदेशही देण्यात आलेत। काही जिल्ह्यांमध्ये चारा टंचाई असल्याने तातडीने चारा पुरवण्याचेही आदेश दिले गेलेत। पावसामुळे धरणांचा विसर्ग वाढवला जात असताना नागरिकांना आधीच सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यावर लक्ष केंद्रित करण्यास सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सर्व अधिकाऱ्यांना सांगितलेले आहे।